I notice, as soon as Jesus went into heaven, the Holy Spirit was sent back. आता लक्षात ठेवा, जसे कधीही ज्या क्षणी येशू निघून गेला, स्वर्गामध्ये गेला, त्याच क्षणी पवित्र आत्म्याला पाठविण्यात आले. That was the seed, the life giver unto the word, as we spoke last night. तो ते बीज होता, शब्दाला जीवन देणारा, जसे काल रात्री आम्ही त्याबद्दल बोललो. It's the one that quickens the word. हाच तो एक आहे जो शब्दाला प्रज्वलित करतो. Quicken means brings to life. प्रज्वलित करणे म्हणजे जीवन प्रदान करणे. The genuine Holy Spirit only brings to life the word that it is. जो अस्सल पवित्र आत्माच फक्त शब्दाला जीवन प्रदान करतो, जे आहे ते. It won't bring a creed to life. तो धार्मिक मत जिवंत करीत नाही. It can't, because it's nothing of the creed. तो करू शकत नाही, कारण तो धार्मिक मतांपैकी काहीच नाही. It is the life of the word of God, for it is God. तो परमेश्वराच्या शब्दाचे जीवन आहे, कारण तोच परमेश्वर आहे. And it quickens that body. समजले? आणि तो त्या शरीराला प्रज्वलित करतो. Now, notice, as they did, आता लक्षात ठेवा, जसे त्यांनी केले. then the Bible said, and John spoke to his children and said, little children. तेव्हा जसे बायबल सांगते, आणि योहानाने त्याच्या लेकरांना सांगितले आणि म्हणाला, लहान मुलांनो, You have heard of the Antichrist, which was to come into the world. तुम्ही ख्रिस्त विरोधाबद्दल ऐकले आहे, जो जगामध्ये येणार होता. Said, which already is in the world. म्हणाला, तो अगोदरच जगामध्ये आहे. And it working in the children of disobedience. आणि तो अवज्ञा करणाऱ्या संतानामध्ये कार्य करीत आहे. Now that was long, about 30 years after the coming of the Holy Ghost. आता ते सुमारे पवित्र आत्मा आल्यानंतर 30 वर्षांनी झाले. We find when the Holy Ghost come, the real seed, आम्हाला आढळते, जेव्हा पवित्र आत्मा आला, ते अस्सल बीज, real life giver to the seed, तो खरा जीवन प्रदान करणारा त्या बीजास. then here comes that discrepancy in again. तेव्हा येथे ती विसंगती पुन्हा आत येते. And notice, on it went. आणि लक्ष द्या, तशीच ती पुढे गेली. The real word had been vindicated. ती होती, तो सत्य शब्द शाबित केला गेला. And prophets of old had vindicated the word of God to be the truth as they went down. त्या जुन्या करारातील संदेष्ट्यांनी परमेश्वराचा शब्द सत्य म्हणून शाबित केला होता, जसे जसे ते आले. If anybody ever read the Nicene Council or the Pre-Nicene Council, जर यदा कदाचित कोणीतरी नायसिया काउन्सिल वाचले असेल किंवा प्री नायसिया काउन्सिल, then 15 days of bloody politics, ते 15 दिवस रक्त लांछित राजकारणाचे, when them bunch of Romans down there wanted to bring in and make a denomination out of that church, जेव्हा तो रोमी लोकांचा गट आत आणून त्या मंडळीमधून एक संप्रदाय बनवू इच्छित होते. prophets came in, wrapped in sheepskin, eating herbs, संदेष्टे आले, मेंढ्याचे कातडे पांघरून भाजीपाला खात, and stood for that word. आणि त्या शब्दांकरता उभे ठाकले. But what did it do? परंतु त्यांनी काय केले? It had to be like Cain. It had to be like Abel. One had to die. ते कायनासारखे असायला हवे, त्या आबेलसारखे असायला हवे, एकाने मेलेच पाहिजे. Certainly it did. निश्चितच तसे घडले. And the word lost its influence amongst the people. आणि त्या शब्दाने त्याचा त्या लोकांमधील प्रभाव गमावला. And they all voted out the true word and took in dogmas of discrepancy of the early Catholic Church. आणि त्या सर्वांनी त्या शब्दाच्या विरुद्ध मतदान केले आणि पूर्वीच्या कॅथलिक मंडळीची मतप्रणालीची विसंगती आत घेतली. They added a pope, they added a bishop, they added this, that, the other. त्यांनी एक पोप समाविष्ट केला, त्यांनी एक बिशप समाविष्ट केला, त्यांनी हे ते आणि इतर समाविष्ट केले. They've taken away the real true meaning of Peter and of Marion and all the rest of them, made idols. त्यांनी पेत्राचा अस्सल खराखुरा अर्थ काढून घेतला आणि मरियेचा आणि बाकी सर्व गोष्टींचा आणि मूर्त्या बनविला. Made nothing but just a pagan ceremony out of so-called Christian religion. आणि त्यातून काही निष्पन्न न करता एक मूर्तीपूजक विधी नामधारी ख्रिस्ती धर्म बनविला. What was it? Seed of discrepancy and organized. ते काय होते? विसंगतीचे बीज
आणि संघटित झाले. Organized for the first time on earth a church. एक मंडळी पृथ्वीवर प्रथमच अशी संघटित झाली. What was it? ते काय होते? That seed of discrepancy which started sowing, something adding to, taken away. ते विसंगतीचे बीज ज्याने पेरण्यास सुरुवात केली, काहीतरी त्यात भर घालणे आणि काहीतरी काढून घेणे. Who ever heard in the Bible not eat meat on Friday? कोणी कधी ऐकले आहे का बायबलमध्ये शुक्रवारी मांस खाऊ नये म्हणून? Who ever heard in the Bible of anything of sprinkling instead of baptizing in mercy? कोणी कधी ऐकले आहे का बायबलमध्ये की बुडवून बॅप्तिस्मा देण्याऐवजी शिडकाव करणे असे काहीतरी? Who ever heard of those things, a Hail Mary or something? कोणी कधी ऐकले आहे का अशा प्रकारची गोष्टी, कृपापूर्ण मारिये की असे काहीतरी? Who ever heard of some of this rotten Tommy rot of these Protestants too? कोणी कधी ऐकले आहे का अशा काही सडलेल्या केवळ मूर्खपणाच्या या प्रोटेस्टंट लोकांच्या गोष्टी सुद्धा? Hot tank called kettle greasy. तवा कढईला म्हणू शकत नाही की तू काळी आहेस. Right? Just guilty of the least is guilty of the whole. बरोबर. तसे थोडक्याविषयी दोषी तो संपूर्ण गोष्टींविषयी दोषी आहे. Who ever heard of God ever dealing in an organization? कधी ऐकले आहे का परमेश्वराने एका संघटनेशी कधी व्यवहार केला आहे? Show me one time that one ever organized and ever stayed alive. मला एक वेळेस दाखवा की जो कोणी कधी संघटित झाला आणि तो नेहमी जिवंत राहिला. They died immediately and never did rise again. ते त्वरित मरण पावले आणि पुन्हा कधीही वर उठले नाहीत. Time that something takes place. हा समय आहे की काहीतरी घडत आहे. It's time for God to move. हा समय आहे परमेश्वराच्या कृती करण्याचा. It killed the influence amongst the people. तिने लोकांमधील त्या प्रभावाला ठार केले. Same thing's been done today. काहीतरी गोष्ट आज घडलेली आहे. They kill the influence. त्या प्रभावाला ठार करतात. Said all that bunch of holy rollers is nothing to them. What's discrepancy? म्हणतात हो हो तो पवित्र लोळणाऱ्यांचा गट त्यांच्याकरिता येथे काहीच नाही आणि ती विसंगती आहे. Meet the word face to face and see what it is. See if God interprets His own word. शब्दाला समोरासमोर भेटा आणि पहा ते काय आहे. पहा की परमेश्वर स्वतःच्या शब्दाचा अनुवाद करतो. God's able these stones to rise children to Abraham. परमेश्वर सामर्थ्यवान आहे या दगडांद्वारे अब्राहमाकरिता संतती निर्माण करण्याकरता. The word had been thoroughly vindicated by them early Christians. आमेन. तो शब्द सुरुवातीच्या ख्रिस्ती व्यक्तींद्वारे पूर्णपणे साबित केला गेला होता. How God delivered them from everything and diseases, and they had prophets and they spoke in tongues. कशा प्रकारे परमेश्वराने त्यांची प्रत्येक गोष्टीतून सुटका केली आणि आजारातून आणि त्यांच्याजवळ संदेष्टे होते आणि ते अन्य भाषेत बोलले. Interpreted and gave messages that's proved to be exactly the truth every time. अनुवाद केला आणि संदेश दिला तो प्रत्येक वेळी तंतोतंत खरा साबित ठरला. But in the face of all that vindicated word, the people voted it out. परंतु एवढे सर्व करून सुद्धा तो साबित केलेला शब्द लोकांनी निर्णय घेऊन बाहेर टाकला And voted a denomination. आणि संप्रदायाच्या बाजूने निर्णय दिला. That's the mother of all organizations. ही ती सर्व संघटनांची माता आहे. Both are fully matured now. आता दोन्हीही पूर्ण परिपक्व झालेले आहेत. They started seeding again. त्यांनी बीज देण्यास पुन्हा सुरुवात केली आहे. It died out, but it bloomed again in the days of Luther. ते मरून गेले परंतु तिला पुन्हा बहर आला लुथरच्या दिवसात. As we know from the former message on the morning of the breakfast. जसे की आम्ही जाणतो या पूर्वीच्या संदेशाद्वारे येथे या सकाळी प्रचार केला. It bloomed out in the day of Luther. लुथरच्या दिवसात त्याला बहर आला. Now what did they do? Immediately after that great man died, they made an organization. आता त्यांनी काय केले? तो महान मनुष्य मेल्यानंतर त्वरित त्यांनी एक संघटना बनवली. It bloomed out, and again in the days of John Wesley. त्याला बहर आला आणि पुन्हा त्या जॉन वेस्लीच्या दिवसात When them Anglicans with all their eternal securities. तेव्हा त्याने त्या अँग्लिकन लोकांनी त्याच्या सर्वकालिक सुरक्षितते सहित Everything had bounded up into a place what almost universalism, and what happened? आणि सर्व काही एकत्रित बांधले गेले अशा एका ठिकाणी की जवळजवळ ते विश्वव्यापी झाले. आणि काय घडले? God raised up a man named John Wesley and slayed the whole thing. परमेश्वराने एक जॉन वेस्ली नावाचा मनुष्य उभा केला आणि संपूर्ण गोष्ट नष्ट केली. And as soon as he died,
him and Asbury and them, what happened? जसा तो मरण पावला, तो आणि ॲसबरी आणि ते इतर काय घडले? They organized and now you got all kinds of Methodists. ते संघटित झाले आणि आता तुम्हाला सर्व प्रकारचे मेथडिस्ट सापडतील. Then along come one or the other, Alexander Campbell, John Smith, and what more? त्यानंतर एक आला किंवा तो दुसरा, अलेक्झांडर कॅम्पबेल, जॉन स्मिथ आणि इत्यादी. Finally, all broke the Pentecost, coming out of all of it. शेवटी त्या सर्वांच्या मधून पेंटिकॉस्टल बाहेर आला. What happened then? They did run well. What did hinder you? नंतर काय घडले? ते व्यवस्थित धावले. तुम्हाला कोणी अडवले? You went right back in the same mud you come out of. तुम्ही अगदी त्या चिखलात परत गेलात जेथून तुम्ही बाहेर पडला होतात. Right back in the same slop. परत त्या डबक्यात गेले. Went back to discrepancy to make organizations. You had to compromise on the word. विसंगतीकडे परत गेले आणि संघटना बनविण्यासाठी तुम्हाला शब्दाकरिता तोडजोड करणे भाग पडले. And every time God would send something new, you couldn't receive it. आणि प्रत्येक वेळी परमेश्वर तुम्हाकरिता काहीतरी नवीन पाठवित असे ते तुम्ही स्वीकारू शकला नाही. Right. Discrepancy again. हे बरोबर आहे. पुन्हा विसंगती. And notice, as I said the other day, that first little husk had come forth from this root. आणि लक्ष द्या, जसे मी तुम्हाला त्या दिवशी सांगितले की प्रथम लहानसे टर्फल या मुळापासून ते बाहेर आले. Comes up into the leaves and up into the tassel. पानांमध्ये ते आले आणि नंतर झुपक्यांमध्ये आले. Then back into the stalk again. It comes out. नंतर पुन्हा ते देठामध्ये आले आणि बाहेर पडले. That little husk of wheat almost looks like the grain itself. ते लहानसे गव्हाचे टर्फल जवळजवळ दाण्यासारखेच दिसते. And we thought it was, but when you open it up, there's no grain there at all. आणि आम्हाला वाटले दाणाच आहे, परंतु जेव्हा तुम्ही उघडता तेव्हा तेथे दाणा मुळीच नसतो. It's only a supporter for the grain to grow by. तो फक्त एक आधारभूत आहे त्या गव्हाच्या दाण्याची वाढ करण्यास. And it dies also, and the life goes right out of it and goes into the grain. आणि तो नष्ट होतो आणि ते जीवन त्यातून बाहेर पडते आणि त्या दाण्यामध्ये प्रवेश करते. Notice, so they call the churches that sowed. लक्ष द्या, म्हणून ते त्या मंडळांना नाव ठेवलंय ज्यांनी पेरले. We find out today that our so-called churches, even our Pentecostals, आम्हाला आज असे आढळते की आमच्या नामधारी मंडळ्या, आमच्या पेंटिकॉस्टल सुद्धा, we went out. We couldn't be satisfied. We had to make groups of our own. आम्ही बाहेर गेलो. आमचे समाधान होऊ शकले नाही. आम्ही आमचे स्वतःचे गट बनवणे भाग पडले. Everything come up. We had to have this. We had to have this. सर्व काही वर उगवले. आमच्याजवळ हे असणे भाग पडले, आमच्याजवळ ते असणे भाग पडले. We had to have another group. आम्हाला दुसरा गट असणे भाग पडले. And this fellow raised up that he's coming in a white cloud. आणि हा मनुष्य उभा राहिला, म्हणाला तो एका पांढऱ्या ढगावर बसून येत आहे. There's a lion. He's coming on a white horse. दुसरा एक म्हणतो तो एक सफेद घोड्यावरून येत आहे. All right, we'll make two groups. सर्व ठीक आहे, आम्ही दोन गट बनवूया. See, what is it? Sowing out discrepancy. समजले? हे काय आहे? विसंगती, पेरणे. When he comes, whatever it is, he'll interpret his own word when he comes. जेव्हा तो येतो, जे काही असेल ते तो त्याच्या शब्दाचे अनुवाद करील ज्यावेळीच तो येतो. Let's wait till that time. त्यावेळेपर्यंत आपण प्रतीक्षा करू. Gets to talking about that, you don't even get the message of the day. समजून घ्या, त्याविषयी बोलताना तुम्हाला ह्या दिवसाचा संदेश सुद्धा मिळत नाही. Always pointing to what God's going to do or what he has done and ignoring what he's doing. परमेश्वर भविष्यात काय करणार आहे याकडेच नेहमी दर्शविता किंवा भूतकाळात त्याने काय केले आणि दुर्लक्ष करता आता तो काय करीत आहे. That's the way we get discrepancies in it. तशा प्रकारे आम्ही विसंगत्यांमध्ये जातो. Now we notice that today our churches, आता आम्ही जाणतो की आज आमच्या मंडळ्या, or all of our churches, have sowed to the winds and are reaping the whirlwind. आमच्या सर्व मंडळांनी वाऱ्यांना पेरले आहे आणि आता आम्ही वावटळीची कापणी करीत आहोत. We don't have the prayer meetings. We don't have the services we used to have. आमच्याकडे प्रार्थना सभा नाहीत. आमच्याकडे पूर्वी होत असत अशा प्रकारच्या भक्ती सभा नाहीत. What's the matter? काय कारण आहे? We've let down the bars on everything. आम्ही सर्व गोष्टींवरचे कुंपण काढून टाकले आहे. Look, even our Pentecostal churches, sitting full of bob-haired women. That used not be permitted. पहा, आमच्या पेंटिकॉस्टल मंडळात सुद्धा बॉबकट केस कापलेल्या भरपूर स्त्रिया तेथे बसलेल्या आहेत. पूर्वी अशी अनुमती त्यांना दिली जात नव्हती. Painted faces, wearing fingernail polishes, all kind of stuff. रंग फासलेले चेहरे,
नखे पॉलिशने रंगलेली आणि त्या प्रकारच्या सर्व गोष्टींनी. Man out here with like Rickies and so forth, married 3 or 4 times and deacons. Oh, what a discrepancy! येथील पुरुषाला पहा, रिकी सारखे आणि त्याप्रमाणे 3 ते 4 वेळा लग्न केलेले आणि डिकन्स. ओ, काय ती विसंगती! It's filth. हे ओंगळवाणे आहे. How do they do it? God wouldn't have in His church. They have to go to an organization to get into it. ते असे कसे करू शकतात? परमेश्वर अशा गोष्टींना त्यांच्या मंडळीत ठेवू शकत नाही. त्यांना एका संघटनेत जाणे भागच आहे. Somebody afraid to say something about it because he'd be kicked out of the organization. या गोष्टींबद्दल काही बोलण्यास कोणीतरी घाबरतो, कारण त्यांना संघटनेच्या बाहेर फेकून देण्यात येईल. God give us man who's not connected with nothing but God and His Word that'll tell the truth about it. परमेश्वरा, आम्हाला असा मनुष्य दे की ज्याचा संबंध कशाचाही नसावा, परंतु परमेश्वर आणि त्याच्या शब्दाची असावा, या गोष्टीविषयी जो आम्हाला सत्य सांगेल. Exactly what we need. त्याचीच आम्हाला तंतोतंत जरुरी आहे.